बालमित्रांनो, मी सौ सुरेखा भामरे. बालमित्रांनो, हसत खेळत शिकूया या उपक्रमाअंतर्गत माझा कृती अभ्यास 4 आज आपण सोडविणार आहोत. चला, माझा कृती अभ्यास 4 मध्ये आज काय दिलं आहे ते बघूया. बघा, ह्या ठिकाणी कुंडीवर विविध अक्षर लिहिली आहेत आणि खाली लिहिलं आहे फळांची नावं. म्हणजेच काय, आपल्याला त्या अक्षरांपासून फळांची नावं तयार करायची आहेत, फळांची नावं शोधायची आहेत. बघा, अक्षर कुठली आहेत ती बघूयात आपण. सन, ण, पे, त्र, स, फ, स, र, आ, अम, अ, न, न, र, स, चन, ड, रू, बा, र, जी, ट, ज ही अक्षरं दिली आहेत. आता आपण फळांची नावं शोधूया. या अक्षरांपासून फळांची नावं कोणती तयार होतात ती बघूया आता आपण. बघा, संत्र, पेरू, फणस, आंबा, त्याच्यानंतर अननस, सफरचंद, टरबूज, अंजीर अशी फळांची नावं तयार झाली आहेत. तुम्ही अधिकाधिक फळांची नावं शोधायची आहेत आणि मग तुमच्या वहीमध्ये लिहावयाची आहेत. माझा कृती अभ्यास आपण ज्यावेळी सोडवतोय त्यावेळी तुम्ही जी प्रश्नांची उत्तरं सांगितली जात आहेत, कृती अभ्यास सोडवला जातोय, तो काळजीपूर्वक ऐकावयाचा आहे. जेणेकरून तुम्ही स्वतः सोडवाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की कोणत्या प्रश्नाचं उत्तर कोणतं लिहायचं आहे ते, हो की नाही. तर आज आपण माझा कृती अभ्यास 4 यामध्ये फळांची नावं कोणती आहेत ती शोधली. अधिकाधिक फळांची नावं तुम्ही शोधायची आहेत. त्याचबरोबर अधिकाधिक फळांची माहिती मिळवायची आहे. हसत खेळत हा कृती अभ्यास आपल्याला सोडवायचा आहे आणि मग नंतर तुम्ही सोडून वहीमध्ये सुवाच्य अक्षरात लिहायचं आहे. जेणेकरून तुम्हाला तो कृती अभ्यास काय आहे आणि कसा सोडवला हे लक्षात राहण्यास मदत होईल. धन्यवाद.